लहरी निसर्ग शेतकऱ्यांची पाठ काही सोडत नाहीये. यंदा काही पीक पाणी हाताशी लागेल असं वाटत असताना अवकाळी पावसानं त्यांचं कंबरड मोडलंय. राज्यात सध्या अवकाळी पावसानं थैमान घातलंय. याचा फटका सोलापूर जिल्ह्यातही दिसून येतोय. 2 दिवसांपासूनच्या अवकाळी पावसानं मंगळवेढा, माढा, मोहोळ, बार्शी तसंच उत्तर सोलापूर तालुक्यात द्राक्षबागा, बेदाणा, ज्वारी, गहू, कडबा, डाळिंब, कांदा, हरभरा आदी पिकांचं मोठं नुकसान होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. काही ठिकाणी गव्हाची कापणी सुरू असतानाच पावसाचा मारा झाल्यानं बिकट परिस्थिती उद्भवली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी गावातही पावसाचा तडाखा बसला. चांगल्या पद्धतीनं द्राक्षबाग फुललेली असताना पावसानं हे घड बाधित झाले. बेदाण्याचंही नुकसान झालं. दुसरीकडं गहू, ज्वारी, हरभरा आदींना इथं चांगला फटका बसला. ही पिकं आता हातची जातात की काय अशी भीती व्यक्त होते आहे. जनावरांचं खाद्य असणारा कडबा पुरता भिजल्यानं शेतकरी आता चिंतेत आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं आंब्याचा मोहोर देखील गळून पडल्यानं उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. मच्छिंद्र निळ, राहणार कोंडी तालुका, उत्तर सोलापूर जिल्हा, सोलापूर. काय पाऊस? आमचा इथं 2 एकर गहू होता, तो लावून त्याची लागवण झाली होती. नंतर त्याच्यासाठी पाणी कमी पडत होतं तरी तो कसा तरी जगवला. परंतु का परवा दिवशी झालेल्या गारपिटीमुळं ते त्याचं पूर्ण संपूर्ण असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं ते शासनाकडून आम्हाला मदत मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. लक्ष्मण सज्जन भोसले, मुक्काम पोस्ट कोंडी. आमचे द्राक्षे, गहू, ज्वारी, हरभरा पावसामुळे, अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. हातात तोंड आलेला घास पाक नुकसान झाले, द्राक्षेमध्ये आळी झाले. त्याच्यामुळं सरकारकडून एवढी अपेक्षा आहे की आमची नुकसान भरपाई मिळावी. गहू आणि ज्वारी पाक सपाट झाले, पडले, त्याच्यामुळे नुकसान झाली. ज्वारी काळी पडते, गहू पांढरं पडते. द्राक्षाचे काय पडते? द्राक्षे कसे खराब व्हायलेत? द्राक्षे आता लाल पडतात, त्याच्यात गडामध्ये पाणी गेले, त्याच्यामुळे आळ्या होतात. आमची बरीच नुकसान झालेली आहे. मग सरकारकडून एवढी अपेक्षा आहे की आमची नुकसान भरपाई मिळावं.